सोमार दीस 17 मार्च हे दीस पिलन मार हांगासर एक चोरयेची घडणूक घडली। मिस्टर बिस्वास हेच्या घरान चोरी जाली आणि चोरयेन साधारण 24 लाख रुपयांचे मुद्देमाल चोरांनी फारायलो। हितून 9 लाख रुपये कॅश आणि 15 लाखांचे सुमार भंगार। हे भंगार 5 जाण भितर इन्वॉल्व असले चोरांनी त्यांच्यानी फारायले आणि त्यांची गाडयेन त्यांच्यानी पळ काढलो। घडणूक अशी घडली सोमार दीस सकाळी फुडें जे त्यांचे शेजाऱ्याकूच रावपी एक जेसी डिसोजा आणि त्याचे वांगडी कल्पना बर्की, इम्रान शेख, सुभाष कुमार आणि धीरज गुप्ता हे चोरयेन इन्वॉल्व असले। पुर्वरी पुलीस स्टेशनार कंप्लेंट हेणे विश्वास हेणे कंप्लेंट दिल्या उपरांत पुर्वरी पुलिसांनी इन्व्हेस्टिगेशन आणि सीसीटीव्ही फुटेज बीन पळयल्या उपरांत 24 वरां भितर हे 5 चोरांक पुर्वरी पुलिसांनी धरले आणि फुडले इन्व्हेस्टिगेशन हा ते पुर्वरी पुलीस करतात। माहिती मेळटा त्या हेतून जे चोरी जी जाल्या ते विश्वास त्याच्या शेजाऱ्याकूच ही मेन जी कोण चोरयेचे हेतून इन्वॉल्व आसा ती जेसी डिसोजा ही थंय शेजाऱ्याकूच रावताली आणि तिका खबर आसली हेंच्या घरान पयसो बिशे कॅश बीन आसा म्हणून भंगार बीन आसा म्हणून त्या हेतून तेणे बाकीचे आपले जे वांगडी कोण असले जे वळखीचे बीन असले ते 24 जाण 21 जे धरल्यात ते तांकां हांव सांगले तांकां आफयले आणि हे चोरी केल्या। फुडले इन्व्हेस्टिगेशन हा ते पुर्वरी पुलीस करतात। सौरभ शिरोडकर वांगडा हांव श्याम सुंदर फट्टे, प्रुडंटा खातीर। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.